आता 2 दिवसाच्या अगोदरचं भविष्य वर्तवायला काही मी ज्योतिषी नाही आहे. 2 दिवसानंतर निश्चितपणे आपल्याला माहीतच पडेल. परंतु लोकांना उत्सुकता यासाठी आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे, बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार कोण प्रखरतेनं मांडतं, कोण शिवसेना प्रमुख कोणाच्या मुखामधून अवतरतात हे पाहायसाठी मात्र निश्चितच सगळ्यांची उत्सुकता. दोन चॅनल लावून बसणार आहे आणि बाळासाहेबांचे शिवसेना प्रमुखांचे विचार कोण चांगलं पाहतो हे मी त्याच्यानंतर ताबडतोब सांगणार आहे. एकनाथ खडसे जे आहे ते भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये गेले आणि आता अमित शहांची भेट घेण्यासाठी ते दिल्लीला गेल्याची चर्चा आहेत, जर पुन्हा ते भाजपात आले तर स्वागत असेल. एक मला माहित आहे की म्हणजे जो अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये आहे तो कुठेही गेला तरी त्याला अस्वस्थता जाणवतच राहते. आता काय होणार आणि कसं होणार हे राजकीय प्रश्न आहे, त्यांच्या मनात काय आहे आपण सांगू शकत नाही. पण महत्त्वाचं आहे की त्यांच्या बाबतीत असं घडलं की देवळा, तुम्हाला तर माहीत आहे व्हॉट्सॲपवर आलेलं होतं, मी सांगायची गरजच नाही, जाऊ दे. नाही, देवळात गेले, प्रसादाच्या रांगेत लागले आणि बुंदा संपला अशी परिस्थिती झाली हे सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळं अस्वस्थता निश्चितपणे प्रत्येकाच्या मनात असू शकते. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.